सर्वांना नमस्ते. नमस्ते. बघा, आम्ही तुम्हाला लास्ट इयर पण सांगितलं होतं की जर आम्हाला जवळपास रूम मिळाले होमस्टे एक्सटेंड करण्यासाठी तर आम्ही घेणार, म्हणजे तेच रूम आम्ही होमस्टेसाठी यूज करणार आहे आणि तसं आम्ही ओनरला पण कळवलेलं आहे. अजून डिटेल्स देण्यापेक्षा आपण त्यांना पहिले रूम्स दाखवूया. तर पाठी बघा, हा त्यांचा बंगलो न्यूली कन्स्ट्रक्टेड आहे आणि रूम्स पण टोटल आहेत न्यूच आहेत. आपण त्यापैकी आता त्यांच्याकडे भरपूर रूम्स आहेत, त्यापैकी आपण आता त्यांच्याकडून 2 रूम भाड्याने ऑक्टोबरपासून घेतलेले आहेत. ओके. आणि आपलं होमस्टे बोललं की ह्या डायरेक्शनला बरोबर 1.5 मिनिटाच्या अंतरावर आहे. वॉकिंग 1.5 मिनिटं. 1.5 मिनिटं बरोबर. गाडीने गेला तरी या स्कूटरने गेला तरी 1 मिनिटात पोहोचताय तुम्ही. बरोबर. स्टेप्स पण मी मोजले, 160 स्टेप्स होतात, म्हणजे एकदम तुम्हाला क्लिअर करण्यासाठी. आता आपण जो रूम घेतलेला आहे तो रूम दाखवूया त्यांना. चला. चालतं चालतं तुम्हाला सर्व आजूबाजूचं पण समजेल की काय आहे कसं आहे. मग आम्ही जे रूम्स ठरवले आहेत, रूमचे प्राईस ठरवले ते पण आम्ही तुम्हाला सांगू. तर इथे बघा, हा आपण रूम घेतलेला आहे. या तुम्ही सेकंड रूम आणि थर्ड रूम आपण शुभांगी किर होमस्टेसाठी घेतलेला आहे. ओके. म्हणजे आपले जे गेस्ट येतात, एक्स्ट्रा गेस्ट, कधी कधी आपल्याकडे रूम येत नाही ना, मग आपण ते इथे स्टे घेऊ शकतात. सध्या अनफर्निश्ड आहे, पण आपण फर्निश करू नंतर. बघा, एक पायरी आणि दुसरी, आणि असं मोठं एकदम हॉल आहे. 11 बाय 12चा हा हॉल आहे. आणि रूम कन्स्ट्रक्शन बघण्याची काहीच गरज नाही, कारण अजून यूजच झालेला नाही. हा असा हॉल आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा एक बेड, छोटा एक बेड किंवा छोटे 3 बेड आरामात राहू शकतात. व्हेंटिलेशनसाठी इथे विंडो आहे, मोठी आहे, 3 विंडोचं हे आहे बघा. ओके. आणि बाहेर जर बघितलात तर बघा असं समोर दिसतं, म्हणजे हे पण ओपन स्पेस आहे. तुम्हाला वाटलं तर आम्ही इथे पाऊस आहे म्हणून नंतर राऊंड टेबल खुर्ची लावून इथे बसण्यासारखी पण सोय होईल. आणि आपल्या होमस्टेपासून अगदी जवळ, वॉकिंग डिस्टन्सवरती, वॉकिंगच्या बाजूला 5 बंगले सोडून आहे. तर हा असा आपला भला मोठा हॉल आहे. 12 बाय 11चा हॉल आहे. पेंट न्यू सर्व. ओके. आता आपण जाऊया की त्यांना अटॅच्ड सर्व आहे ते दाखवूया आपण. हा एक रूम, त्यासाठी त्यांनी किचन पण बनवलं आहे. तर ह्या रूममध्ये तुम्ही आपले बॅग्स ठेवू शकता किंवा एक्स्ट्रा पर्सन पण इथे एक झोपू शकतो. येस. आणि ती खिडकी जर आपण आता ओपन करून दाखवूया त्यांना. इथे जाळीची खिडकी दिलेली आहे बघा, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी तुम्ही कायम ओपन ठेवू शकता. बरोबर आहे. इथे आपली सिंटॅक्स टाकी चांगल्या क्वालिटीची लावलेली आहे, म्हणजे तुम्हाला पाणी, इथे पाणी आहे. आणि हे कसं, हे बोरचं पाणी, ते एक्स्ट्रा पाणी कधी लागलं तर इथे वॉश सिंक दिलेला आहे. स्टोरेजसाठी इथे ठेवू शकता आणि सोबतच स्टोरेजसाठी इथे सुद्धा आहे बघा. 1 2 3, म्हणजे काय ठेवायचं झालं तर इकडे सर्व बटन्स आहेत, तिथे बटन्स आहेत. आणि फॅन, ट्यूबलाईट लावायचे आहेत सर्व. हे सर्व सोयी आपण करणार. बरोबर आहे. आपण रूम घेतलाय, ह्या सर्व गोष्टी आपल्या असतात. आता आपण त्यांना दाखवूया आपला अटॅच्ड वॉशरूम प्लस बाथरूम. या तुम्ही दोघींनी आतमध्ये जाऊ. आतमध्ये म्हणजे आपल्याला ते साईज समजेल की छोटा आहे का मोठा आहे. ओके. बरोबर आहे. हे आपलं तुम्ही जे उभं आहे ते बाथरूम आणि बाजूला आहे ते वॉशरूम. फक्त एक कंडिशन इकडे लक्षात ठेवा, ह्या रूम्समध्ये आपले इंडियन टॉयलेट आहे, त्याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही आता. ओके. आणि व्हेंटिलेशनसाठी ते, आणि तिथे गिझरचा पॉइंट येणार आहे, म्हणजे हॉट वॉटर तुम्हाला 24 आवर्स आहे. आणि नळ सुद्धा आहे. हा बघा, हा टाकीचाच नळ असावा. ओके. पाणी आपलं आहे इथे व्यवस्थित, पाणीचं पण काही शॉर्टेज नाही, म्हणजे जसं आमच्याकडे पाणी आहे तसं तिथे पण आहे. तर अटॅच्ड आहे, आतल्या आत आहे बघा. हा प्लस पॉईंट आहे. कन्स्ट्रक्शन न्यू आहे, म्हणजे असे जुने रूम्स नाहीत. होमस्टेमध्ये येणाऱ्यांसाठी पण एक आयडिया चांगली, ज्यांना नवीन घर कसे बनतात आहे ते पण आपले रूम्स बघू शकतात असे. तर हा आपण एक रूम घेतलेला आहे भाड्याने. मी 2 घेतलेले आहेत. आता पण सेकंड रूम दाखवूया आपलं. बाहेर तुम्हाला हे फ्रेश वाटतंय? हां, म्हणजे बाहेर तुम्हाला बसायचं इथे. येस. तर सेम रूम्स आहेत बघा, सेम, काहीच चेंजेस नाही. बाकी तसंच हॉल आहे बघा, हा पण, त्याला पण तसेच विंडो, फक्त ह्या विंडोला जाळी नाही. असं तुम्ही हे करू शकता. रात्रीचं हे बंद करून झोपा आणि अगदीच वाटली तर मी बाहेरून ती टेम्पररी जाळी आहे ती लावून देऊ शकतो. बरोबर आहे ना. असे बेड असतात, फॅन लागणार, आणि आरसा पण असेल तुम्ही किचनवरती उभा ठेवेल. गिझर, फॅन, ट्यूबलाईट आपण लावणार सर्व. तर हा हॉल आपला तर सेम 12 बाय 11चा. आणि इथे किचन. आणि परत जरा तो वॉशरूम दाखवा. दोघांनी वॉशरूममध्ये जावं. असं वाटतंय व्हिडिओ रिशूट होत आहे.
हां सेम रूम आहे सर्व. जाऊ आतमध्ये. अच्छा, इकडचे टाईल्स वेगळे. हां इकडचे टाईल्स वेगळे आहेत. मग बघा तुम्हाला टाईल्स कोणते आवडतात तसं घ्या मग. हा मस्त आहे. हां जागा भरपूर आहे. खूप जागा आहे. ओके. तर वॉशरूम भरपूर मोठा आहे. भरपूर म्हणजे नाईस आहे, चांगला आहे, कंजेस्टेड नाही. आणि सेम कंडिशन आहे. जरा काय तू बाहेर ये. हां थांब. इथे पण इंडियन टॉयलेट आहे. हे आमच्या हातातच नाही. ओके. इंडियन टॉयलेटसाठी जे आहे. चला या बाहेर. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी इथे पण जाळी आहे ना. ओके. तर असं का आपलं बेसिक रूम आहे. ह्याचे सर्व डिटेल्स आता आपण घरी जाऊया आणि त्यांच्याबरोबर सर्व शेअर करूया. काय रूमचे रेट आहे, किती माणसं राहू शकतात, ते सर्व आता आपण रूमचे डिटेल्स देऊया सर्वांना. तर हे बघा पूर्ण अवतीभवती असं दिसतं. तर हा एक रूम, हा एक रूम आपल्या घराच्या जवळ आहे. जवळ आहे. मला माझ्याशी गप्पा मारायचे असतील तरी तुम्ही घरी येऊ शकता. बरोबर आहे. एवढं जवळ आहे. 160 स्टेप्स म्हणजे काहीच नाही. काहीच नाही. आणि तुम्हाला एक्झॅक्ट मोजून दाखवलं. 1.5 मिनिटं फक्त वॉकिंगला लागते. म्हणजे तुम्हाला एक सांगू, ह्या डायरेक्शनने गेलात ना, इथून 5वा बंगला आपला आहे. हो. ओके. आणि समोर पण सर्व व्यवस्थित आहे. चालून दमली मी ना. इकडेच आहे. मी तुम्हाला सांगू. मारायला येते. हा मी तुम्हाला सांगू बघा, आपला समोर होम स्टे आणि आपल्या या साईडला हा बंगलो आहे इकडे. म्हणजे या पाठी ना ह्या साईडला आहे कुठे तो. आपल्या होमस्टे पासून मी टायमर लावला. म्हणजे चला माझ्या स्पीडने मी बरोबर 1.5 मिनिटात तिथे पोहोचलो. आणि स्टेप्स पण मोजले. समजा आता स्टेप्स कसे मोजायचे, तू टाक पहिला पाऊल. याला 1 2 3 थांब, असे 160 पावलं आहेत आपल्या होमस्टे पासून. म्हणजे किती जवळ आहे बघा. आणि ह्यांचं जेव्हा कन्स्ट्रक्शन होत होतं ना, तेव्हाच मी सांगितलं होतं की मला रूम्स लागतील तुमच्याकडे. तर आम्ही रूम्स ते होमस्टेसाठी घेऊ. आणि कसं खूप अफोर्डेबल आहे. तुम्ही येऊ शकता इकडे. बजेट कमी आहे. असं ग्रुप आहात तुम्ही ऑफिसचे वगैरे आणि बजेट तुमचं कमी आहे. ऑफिसच कशाला, फॅमिली यांचा बजेट कमी आहे. रूम्स नवीन आहेत. ओके. त्याच्यात प्रश्न नाही. कन्स्ट्रक्शन छान आहे. असं नाही की लो बजेट आहे म्हणून आम्ही तुम्हाला एकदम 3rd क्लास रूम देतो. नाही, रूम्स नवीन आहेत, अजून यूज पण नाही झालेले रूम्स. आणि आत्ताच त्यांचं 1 सप्टेंबरला त्यांनी ओपनिंग केलं आहे घराचं. ओके. तर मी तुम्हाला रेट सांगतो. ह्या रूमचे रेट आहे ओनली अँड ओनली 1000 रुपीज फॉर 3 पर्सन. 1000 रुपये 3 माणसांचे एका दिवसाचे. चेक इन टाईम चेकआउट टाईम फिक्स आहे. बुबूला वाटलं कोण आलं. चेक इन टाईम आपला 11:30 आणि चेकआउट टाइम सकाळी 10 वाजता. बाकी नियम बियम सर्व सेम राहणार. आणि ओनली स्टे आहे. फूड वगैरे सगळं तुम्हाला इकडे शुभांगी फूड असेल तर तुम्हाला शुभांगी कीर होमस्टे, तो पण आमचा एक्सटेन्शनच आहे. पण मेन शुभांगी कीर होमस्टे इथे आहे. इथले आपले रूम्स आहेत 16 ट्विन 1600, ट्विन 2 1600, सेम 3 पर्सनसाठी. म्हणजे तिथून 600 रुपये कमी तिथे आहेत. पण इथे आलात की वेगवेगळे. इथे आपलं एक फरक आहे, राहणं वेगळं आणि तिकडचं एक्सपिरियन्स राहणं वेगळं आहे. आता तुम्हाला इथे मेन फरक सांगतो, जो तुम्हाला इथून लगेच इथे आहे की तिथे इंडियन टॉयलेट आहे, हे लक्षात घ्या. बुबो कालू आवाज येते बघा, ते भांडतात. इंडियन टॉयलेट आहे आणि आपल्यामध्ये सर्व वेस्टर्न. आपण सर्व सुविधा करून घेतली. तिथे मी अजून वायफाय लावलेला नाही बघा, जे स्पष्ट आहे ते समोर सांगतोय. तिथे नंतर अपग्रेडेशन करता येईल. आम्हाला रिस्पॉन्स येईल तसं ते अपग्रेड करू. हां ओके. तर इथे आपले सर्व सुविधा आहे, वायफाय, CCTV, XYZ सर्व. खालीच जेवण आपल्याकडे, वरती खाली आपण सर्वीकडे जेवण देतो. पण तिथे आम्ही तुम्हाला जेवण बिवण आणून देऊ शकणार नाही. तुमचं जे काय असेल ते इथे आपण खाली टेबल लावतो, तुम्हाला इथे यावं लागणार त्यासाठी. म्हणून त्याचे रूमचे रेट एकदम कमी. ट्विन 1 ट्विन 2 सारखेच रूम आहे बघा. पण ट्विन 1 ट्विन 2 चे 3 माणसांचे रेट काय 1600. 3 माणसं. समजा ट्विन 1 मध्ये 4 माणसं आले नॉन AC मध्ये तर आपण 2000 घेणार. पण त्याच जागी तिथे आपण 1000 आणि 400 1400 घेणार. म्हणजे 600चा तुमचा फरक पडतो आहे. रूम चांगले आहेत, न्यू आहेत. तिथे पण आम्ही आमचे ते फोल्डिंग बेड्स आहेत 3x6चे, जे आपण मुंबईवरून घेतले होते ते ठेवणार आहे. आणि रूममध्ये आम्ही खुर्च्या वेलच्या ठेवणार आहे. म्हणजे सोयी सर्व करणार आहे आम्ही तिथे. फक्त हे अफोर्डेबल रूम्स, चांगले वेल मेंटेन का मेंटेन करणार आपण. न्यूली कन्स्ट्रक्टेड अफोर्डेबल रूम्स तुम्ही रत्नागिरीमध्ये जर पाहिजे असाल तर 1000 रुपयामध्ये. म्हणून मी अशी पण कॉस्टिंग ठेवली 1200 1500 नको, 1.5 कशाला, एकदम स्वस्तात ठेवूया 1000 रुपये. आणि आपण गिझर पण लावणार आहे ना. गिझर पण लावणार म्हणजे तुम्हाला 24 आवर्स तिथे पाणी आहे. फक्त अजून एक सांगतो, जे माहिती असलं पाहिजे, जसं इथे आपल्याकडे इन्व्हर्टर बॅकअप आहे, तिथे कसं आपण आत्ताच घेतलेलं आहे. तर सोयी करणं हे नंतर करणार आपण सर्व.
ओके. तरी पण तिथे एक तुम्हाला गैरसोयी नाही होई म्हणून मी तो इलेक्ट्रिक एक बल्ब असतो, चार्जिंग बल्ब म्हणतात, की तो लाईट गेल्यानंतर पण 4-5 तास चालू असतं. म्हणजे तुमच्या तिथे गैरसोयी होणार नाही. तिथे कॅन्डल ठेवले जाईल, तिथे जमले तर एक्स्ट्रा लाईट्स मी ठेवले, म्हणजे सोयी तुमच्या मी करायला आहे. कारण माझ्या ॲक्सेसमध्ये म्हणजे हातापर्यंत बोलतात ना, वॉकिंग डिस्टन्सवर काही झालं तर आपण पटकन जवळ आहे, म्हणून मी जवळपासच बघत होतो. ओके. तर रूम्स तुम्हाला कसे वाटले प्रत्यक्ष? आम्हाला मस्त वाटले. समजा इन केस तुमचा बजेट आपला बजेट लो असता, मी तुम्हाला खरं सांगू, मी तो 1000 रुपयासाठी फिरण्यासाठी रत्नागिरी, नाहीतर आपण दिवसभर बाहेर फिरत असतो, तर त्यासाठी मी तो रूम घेतला असता 1000 रुपयासाठी. आणि तुम्हाला आमच्या जवळ राहायचे तर आपले ट्विन 1 ट्विन 2 अवेलेबल आहेत. आणि आपलं गोल्डन सिल्वर तर आपलं एकदम, मी किती फिरलो आहे, पण गोल्डन सिल्वर सारखं जे ॲक्सेस आहे, जे फिलिंग आहे, जे ओपन नेचर आहे, असं सर्व ते भरपूर रेअर आहे. बरोबर. आणि एकदम व्हॅल्यू फॉर मनी आम्ही सर्व रूमचे रेट्स लावलेले आहेत. तुम्हाला अजून काही म्हणायचं आहे? बुकिंग आपली सुरुवात झालेली आहे, तुम्ही बुकिंग कधीही करू शकता. त्या रूमची बुकिंग ऑक्टोबर 1 पासून ना? येस. आणि रूमचे रेट्स हे आम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरसाठी 1000 रुपीज ठेवलेले आहे. तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा, कारण रूमचे रेट जर असे असतील तर चान्सेस भरपूर कमी आहेत की ते पण रूम्स आमच्याकडे राहतील, कारण आमचेच रूम आमच्याकडे राहत नाही. बरोबर. म्हणून सीझनच्या वेळी तुमचा प्लॅन असेल तर लवकरात लवकर आधी बुकिंग करा. हां. आणि त्याच्यात पण रूमचे मी 1 दिवसाचे ॲडव्हान्स 500 रुपये घेणार, आणि ॲडव्हान्स रिफंडेबल नाही, कारण आम्हाला ती डेट बुक करावी लागते. तर सर्व इकडे पण आणि तिकडे पण ॲडव्हान्स रिफंडेबल नाहीये, कुठेच रिफंडेबल. आणि आम्ही एकदम मिनिमम घेतो 500, खालच्या रूमचे 500, तिकडचे पण 500 पर डे, गोल्डन सिल्वरचे 1000 रुपीज पर डे आपण ॲडव्हान्स घेतो. ओके. आणि जेवढे कोणी येणार सर्वांचे ID प्रूफ मॅन्डेटरी आहे. कितीही माणसं असले सर्वांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मला डिटेल्स काहीतरी दोघांपैकी एक मला हवे. ओके. कारण डिटेल्स शिवाय, आणि नियम तोच आहे, दारू आणि सिगरेट आम्ही अलाउड इथे पण करत नाही. आमचे जेवढे पण ब्रांचेस, जेवढे पण काही कुठे लोकेशन्सवर रूम्स असतील तिथे पण आम्ही दारू सिगरेट अलाउड करत नाही. अनमॅरिड कपल्स अलाउड नाही. 3-4 तास 5 तासचे रूम्स नाही आहेत, ते एकदम प्रॉपर फॅमिली टाईप्स रूम आणि फॅमिलीला देणार. आणि सिगरेट, अल्कोहोलला आम्ही अलाउड करत नाही. म्हणजे मॅरिड कपल्सच आम्हाला हवे. आणि अनमॅरिड गेले ना तेव्हा माझ्या हे लक्षात आलं होतं, पण नंतर मी ते बोलायला विसरले. आणि अनमॅरिड कपल्स असतील तर मला कोणतरी त्यांच्याबरोबर पॅरेंट्स हवेत. बरोबर आहे. म्हणजे एक कोणतरी वयस्कर माणूस पाहिजे, तर आम्ही तुम्हाला ते अलाउड करू. बुकिंग नंबर मी परत सांगतो, 8657357426. परत सांगतो, 8657357426. ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही ह्याला आम्ही रूम नंबर 1 नाही, आपण काय म्हणूया ह्याला, रूम नंबर 1, रूम नंबर 2 म्हणूया. कारण आपल्याकडे आपण खालच्या रूमला ट्विन 1 ट्विन 2 गोल्डन सिल्वर असं नाव दिलेलं आहे. त्याला आम्ही नाव देतोय रूम नंबर 1 आणि रूम नंबर 2 आपले. मग तुम्ही बिंदास त्याच्या कॅटेगरीमध्ये ॲड व्हायला तर लिस्टमध्ये रूम नंबर 1 पण अवेलेबल आहे, रूम नंबर 2 पण अवेलेबल आहे. तर तुम्ही सर्वांनी आता बुकिंग करू शकता. सर्व जेवढी माहिती तेवढी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. 1 ऑक्टोबरपासून. येस, 1 ऑक्टोबरपासून ते डिसेंबरपर्यंत तुम्ही हे रूम्स बुक करू शकता. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि हा व्हिडिओ सर्वांना ज्यांना अफोर्डेबल स्टे पाहिजे आहे रत्नागिरीमध्ये, त्यांना त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, त्यांच्या व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ पाठवा की 1000 रुपयामध्ये पण तुम्ही 3 माणसं राहू शकता. असं प्रश्न आला की आम्ही 2 माणसं तरी 1000 रुपयात लागणार आहोत, कारण आम्हाला रूम द्यावा लागतो. तो 1000 मध्ये 2 या 1 या 3 या लागणारच. आणि 1000 रुपये, चौथा पर्सन जर आला तर 400 रुपये, म्हणजे 1400 रुपये झाले. अजून त्याच्यात अजून एक आला, परत 400 रुपये. हा, मग त्यापेक्षा 800 मध्ये घेण्यापेक्षा बाजूचा रूम घ्या. 1000 रुपये, 200 रुपये जास्त जाते, पण रूम मिळेल तुम्हाला. ओके. तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय. बाय. या आमच्या शुभांगी होमस्टेमध्ये राहायला.